नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप भुतारे, तुमचा आयटी करिअर कोच. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना ट्रेनिंग, कोचिंग व काउन्सिलिंगच्या माध्यमातून आयटी क्षेत्रामध्ये जॉब मिळवण्याकरता मदत केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 5 अशा सवयी ज्या नक्कीच आयुष्यामध्ये तुम्हाला अपयशी बनवतील. या सवयी तुम्ही टाळणं हे तुमच्यासाठी सर्वात जास्त फायद्याचं आहे. येस इन्फोटेक हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचे आयटी जॉब मिळवण्याचे चान्सेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. याची पहिली सवय आहे ती म्हणजे अनावश्यक खर्च करणं. आजकाल क्रेडिट कार्डच्या जमान्यामध्ये बरेचसे विद्यार्थी हे त्यांचं करिअर चालू व्हायच्या अगोदरच क्रेडिट कार्डच्या मोहाला बळी पडतात व शेवटी ते कर्जाच्या फेऱ्यामध्ये गुंतून जातात. याकरता तुम्ही तुमचे अनावश्यक खर्च हे बंद केले पाहिजेत किंवा कमीत कमी ते नियंत्रणामध्ये तरी ठेवलेच पाहिजे. दुसरी चुकीची सवय आहे ती म्हणजे योग्य आहार न निवडणं. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये योग्य आहार निवडला नाही, खास करून जर तुम्ही फास्ट फूड, जंक फूड वरती जर अवलंबून राहिला तर वेळेनुसार काही आजार आपल्याला जडतात आणि त्यानंतर आपल्या आयुष्यातला बराच सारा वेळ व एनर्जी हे ते आजार बरा करण्यामध्ये आपल्याला वाया घालवावी लागतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही करिअर विषयी गोल्स असतील किंवा तुमचे पर्सनल गोल असतील हे अचीव्ह करण्यासाठी पुरेसा वेळ व पुरेशी एनर्जी मिळत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी एक पोषक आहारच निवडला पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की योग्य व्यायाम न करणे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फिट राहण्यासाठी कमीत कमी स्वतःला 45 मिनिटे किंवा 1 तास तरी व्यायाम तुम्ही केलाच पाहिजे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या यशाचा आनंद तेव्हाच उपभोगू शकता जेव्हा तुम्ही शारीरिक दृष्ट्या अत्यंत फिट आहात. चौथी सवय आहे ती म्हणजे व्यसन करणे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्यामध्ये कितीही चांगले गुण असतील, कितीही चांगले स्किल्स तुमच्यामध्ये असतील, परंतु तुम्हाला आयुष्यामध्ये चारी मुंड्या चित करण्यासाठी फक्त एकच व्यसनाची सवय पुरेशी असते. त्याकरता व्यसनापासून स्वतःला नेहमी दूर ठेवा. 5वी सवय आहे ती म्हणजे दिलेली वेळ न पाळणे. विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा तुम्ही तुमच्या ऑफिस मधल्या सहकाऱ्यांसोबत काम करत आहात किंवा वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमची मित्रमंडळी आहात, यांना दिलेली जर वेळ तुम्ही पाळली नाही तर हळूहळू त्यांच्या नजरेमध्ये तुमची किंमत ही कमी होत जाते. ही सवय अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे जर तुम्ही कुणाला एखादी वेळ दिली असेल तर ती वेळ नक्कीच तुम्ही पाळत जा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करून हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तसेच या व्यतिरिक्त अजून कुठल्या विषयांवरती मी व्हिडिओ बनवलेला तुम्हाला आवडेल हे खाली मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायला मात्र अजिबात विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, करिअर संदर्भात माझं जे लाईव्ह सेशन आहे ज्याचं नाव आहे करिअर ट्रान्सफॉर्मेशन ब्लूप्रिंट, हे लाईव्ह सेशन पूर्णपणे फ्री आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांकरता ज्यांना आयटी क्षेत्रामध्ये जॉब मिळवून स्वतःचं करिअर चालू करायचं आहे. हे सेशन जर तुम्हाला अटेंड करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती जरूर कॉन्टॅक्ट करा. लवकरच येत आहोत एक नवीन व्हिडिओ एका नवीन व अत्यंत महत्वाच्या विषयावरती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.